धन्यवाद मॅडम। यानंतर वर्षा कुडाळकर मॅडम यांना मी विनंती करतोय की कृपया त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे। कोकणशाहीचे व्यवस्थापक राजेश हेदळकर सर यांना मी विनंती करतोय की त्यांनी वर्षा कुडाळकर मॅडम यांचा सन्मान करायचा आहे। वर्षा कुडाळकर मॅडमांचं आजवरचं आयुष्य ते खूप स्ट्रगलचं राहिलेलं आहे। मॅडमकडे बघितलं की साक्षात झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचं दुसरं रूप म्हणजे वर्षा कुडाळकर मॅडम असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही। त्यांच्या आजवरच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून राजेश हेदळकर कोकणशाहीचे व्यवस्थापक यांच्या हस्ते त्यांचा सन्मान केला जातोय। यानंतर वर्षा कुडाळकर मॅडम यांना देखील विनंती करतोय की कृपया त्यांनी त्यांचे मोलाचे 2 शब्द व्यक्त करायचे आहेत। नमस्कार। या गावच्या ग्रामदेवतेला वंदन करून आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि त्याचप्रमाणे कोकणशाहीचे सर्व सदस्य आणि स्वामिनी एज्युकेशनच्या अध्यक्षा संचालिका, खरं तर संचालिका अध्यक्षांकडे दोघांकडे बघून असं वाटतं की विद्या विनयी शोभते, त्या ह्याच्याकडे बघून तंतोतंत खरं वाटतं। त्याचप्रमाणे नवीन नवीन उपक्रम राबवणारे आपले कोकणशाहीचे सर्व सदस्य, कारण चॅनल म्हटल्यावर नुसतं बातम्या आणि बातम्यांपुरतं किंवा काही ॲड मिळेल तर ह्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रयत्न करत असतात, पण कोकणशाही हे असं चॅनल आहे की खरंच सर्वसामान्यापर्यंत कमी वेगात कमी वेळात वेगाने पोहोचलेलं चॅनल म्हणजे कोकणशाहीचं चॅनल आहे आणि त्यांना असाच वेग प्राप्त हो, घोड्याच्या वेगाने ते आणखी काही उपक्रम घेत राहोत। आणि मी तुम्हाला एक विनंती करेन की जसं आत्ता सरपंचांचं आणि जे मार्गदर्शन केलं तर तसंच थोड्या दिवसात निवडणूक लागायच्या आधी किंवा निवडणूक लागल्याच्या नंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी तसंच एक चॅनल तसंच एक कार्यक्रम तुम्ही घ्यावा अशी मी तुमच्याकडे अपेक्षा करते। त्याचप्रमाणे महिलांसाठी खास हा कार्यक्रम, मला तर वाटतं म्हणजे महिला हा शब्द अगदी बोलताना थोडा हे वाटतो, म्हणजे खरंच पुरुषांपेक्षा आमची बरोबरी कमी आहे असं आतापर्यंत मानलं जात होतं आणि सगळीकडे सबलीकरण आणि सक्षमीकरण ह्याच्याकडे भर देऊन महिलांना पुढे आणायचे प्रयत्न केलं जात आहे। परंतु खरंच अजून महिलांना खरं मी विचारते की अजून सबलीकरण आणि सक्षमीकरण झालंय का? अजून आम्ही खूप मागे आहोत। आमचा सन्मान अजूनपर्यंत आम्ही दुसऱ्यांकडून स्वीकारतो, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे, पण आपण जेव्हा महिला पुढे जाते तेव्हा ती स्वतःचा आत्मसन्मान करायला शिकते, तेव्हा ती पुढे जाते आणि तेव्हा इतर जण आपला सन्मान करतात। खरं तर हे युग अगदी पुढे जायचंच युग आहे। पूर्वी होऊन गेल्या आपण सीतामाईचा आदर्श घेतो, सावित्रीबाईचा आदर्श घेतो। सावित्री जी सत्यवानाला आणायच्यासाठी जिने आटोकाट प्रयत्न केले ती सावित्री। सीतामाई जी भूमीत म्हणजे स्वतःला सिद्ध करण्यासाठी भूमीत गेली ती सीतामाई। मीराबाईचाही आदर्श घेतो, कारण तिने विष पिलं, कोणासाठी तरी विष पिलं, म्हणजे हे सगळे आदर्श घेऊन आपण पुढे चालतो, पण तसं आपल्याला करणं शक्यच नाही आहे, कारण आम्ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी आम्ही भूमीत जाऊ नाही शकत, पण स्वतःला सिद्ध आपण आपल्या कर्तृत्वाने करू शकतो आणि ते कर्तृत्व आपल्या अंगी नक्कीच आहे आणि त्याचा उपयोग आपण सर्वांनी करून घेऊया हीच मी तुम्हाला सर्वांना विनंती करते। त्याचबरोबर ह्या चॅनलचंही मनापासून अभिनंदन करते। थांबते। जय हिंद, जय महाराष्ट्र। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।